गाड़ी को क्या हुआ है समझ में नहीं आ रहा है। बेरिंग है ना चिड़िया तो खराब झाला। गाड़ी को क्या हुआ है समझ में नहीं आ रहा है। पण गाडीचं काहीतरी काम केलं होतं पण काय समजत नाही आहे। गाडीचा आवाज वेगळा झाला आहे एकदम, म्हणजे टिक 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 आवाज येतोय। हे सगळं जे सामान दिसतंय ते आपल्या R15 E3च आहे। इकडे सगळे सामान वेगळं केलं आहे, इंजिन पण वेगळं केलं आहे आणि हा पूर्ण गाडीचा लुक। अशी गाडी मी पहिल्यांदा बघतो जे पूर्ण खोलून ते काम करतात आणि असा प्रॉब्लेम हा पहिल्यांदा झाला आहे माझ्या गाडीमध्ये अख्ख्या 5 वर्षामध्ये। कल पार्किंग और लेके आ जाना। हां बोलो। खटके कुठले एक खटके असतात ना, खटके हा खराब झाला है। बेरिंग है ना चिड़िया तो खराब झाला। चिड़िया आपने ही दिया था, मैंने दी नहीं। चिड़िया था रोकर त्याच्यामुळे अडकते। हा प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये होता, किटकिट किटकिट आवाज हाच प्रॉब्लेम होता, बाकी हे पिस्टन काही प्रॉब्लेम नाही। अच्छा सही आहे। पिस्टनला काय प्रॉब्लेम नाही, किटकिट किटकिट आवाज मारत होता ते ह्याच्यातूनच आवाज मारतो पूर्ण फुलणार आता। या किटकिट किटकिट प्रॉब्लेममुळे एवढी पूर्ण गाडी खोलायला लागली। सगळे पार्ट्स एक एक पार्ट्स गाडीपर्यंत नाकेलो आले। और वकील भाई एकदम भारी है। म्हणजे 4 पार्ट्स आहेत, स्प्रिंग ते ॲडजस्ट करायला लागतात आणि त्यातला एक रॉकर असतो तो फ्री राहिला पाहिजे, त्याच्यामुळे तो पूर्ण फिरत राहतो। तो झालेला जाम। एका पार्टने केलेली आई बहीण एक पकडले। हा पार्ट गेलेला आहे, पूर्ण जाम झाला आहे। त्याच्यामध्ये पण हे असतं का? हा सेटिंग करतो, हा टायमिंग सेटिंग करतो टायपिट, आणि हा घास म्हणजे जाम झाला आहे, घासून गोल गोल फिरतो ना। हा तो गोल गोल फिरतो, हा फ्री असतो। त्याच्या आतमध्ये बेरिंग आहे। बेरिंग आहे, ते बेरिंग पण गेलं। हा बेरिंग गेला म्हणून हा असं झालंय। ओके। रोलर हा घासून घासून असं झालंय, नाहीतर तो रोलर एकदम फ्री असतात। हा गोल गोल फिरतो ना। हे काय बेरिंग पण गेले का? हे बघ फिरून बघ, इसके लिए सेटिंग है। हाँ बेरिंग पिस्टन का प्रॉब्लम नहीं है, बेरिंग गया हुआ इसका। बेरिंग गया था, पिस्टन आहे ते गाडीमध्ये म्हणजे ऑइलिंग घेतल्यावरती ते काम करताना एकदम टाट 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 ते पिस्टन आहे, तर त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे। जो सर्व काही प्रॉब्लेम आहे तो याच्यामध्ये इथे स्प्रिंग आहे आणि ते एकदम स्पीड झालेलं, त्याच्यामुळे ते म्हणजे फ्री नव्हतं। जाम असल्यामुळे कटकट कटकट टिक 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 असा आवाज येत होता। सायलेन्सर वगैरे सगळं खोलून ठेवलं। गाडी पूर्ण आणल्यावरती वेगळी होती आणि आता ही वेगळी दिसते पूर्ण। एअर फिल्टर आहे, खूप साऱ्या गोष्टी मला आता कळल्यात बाईकमध्ये काय काय असतं जेव्हा बाईक ओपन केली त्याच्यानंतर।
म्हणजे हे ओपन करत होतो तेव्हाच काहीतरी व्हायसर तो आतमध्ये इंजिनच्या आतमध्ये गेला, तर त्याच्यामुळे पूर्ण इंजिन खोलायला लागलं. ते पूर्ण इंजिन खोलल्यानंतर तो व्हायसर निघाला. तो व्हायसर काढल्यानंतर मग ह्याचं काम चालू केलं आम्ही. तर त्याच्यामुळे एक्झॅक्ट आम्हाला इश्यू कळाला की कोणता इश्यू आहे आणि कशामुळे ते टिकटिक आवाज येत होता. तर त्या गोष्टी आम्ही आता न्यू ह्याच्यामध्ये टाकत आहोत. आणि न्यू टाकल्यानंतर मग एकदा गाडी स्टार्ट करून बघूया कसा आवाज येतो आहे. आता आपण थोड्या वेळाने जेव्हा ते काम सुरू करतील त्याच्यानंतर व्हिडिओ काढूया. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा जर व्हिडिओ आवडले असेल. तर कोणाच्या गाडीमुळे टिकटॉक आवाज येत असेल तर हाच आवाज असतो, तो सॉल्व तुम्ही करून घ्या. गाडी जास्त रनिंग नका ठेवू. जेव्हा आवाज येत असेल लगेच नियर बाय जो हे असेल मेकॅनिक त्याच्याकडे संपर्क साधा आणि आपली बाईक व्यवस्थित करून घ्या. हे सगळे जे चेहरे दिसत आहेत हे सगळे हेल्पिंग हँड्स आहेत. त्यांच्यामुळेच गाडी म्हणजे मी तिकडून इथपर्यंत घेऊन आलो. माझी गाडीमध्ये खूपच सारा आवाज येत होता, म्हणजे टिक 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 असा खूप आवाज येत होता. त्याच्यामुळे मी गाडी म्हणजे इथपर्यंत आणणं माझं शक्य नव्हतं, म्हणून मी यांना टो करून गाडी इथे आणली आणि नंतर मग आम्ही काम चालू केलं. स्टार्टिंगचा व्हिडिओ काय काढला नाही कारण की माझा मूड ऑफ झालेला आणि मूड ऑफ झाल्यानंतर माहिती आहे आपलं कायच लक्ष लागत, कारण की मी आधीच हिच्यावरती खर्च केला. त्या खर्चानंतर म्हणजे त्याच्यानंतर पण ही गाडीचा म्हणजे टिक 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 आवाज काय संपला नाही. मला वाटलं तोपर्यंत होऊन जाईल, हा नॉर्मल आवाज असेल. नॉर्मलच्या जागी तिने एवढं सारं काम करायला लावलं. पूर्ण इंजिन सगळं वेगळं केलं आहे. इंजिन पूर्ण वेगळं केलं आहे आणि आता बघूया हे सगळं झाल्यानंतर आवाज पूर्ण क्लिअर येतो का व्यवस्थित, जशी होती गाडी तसा. R153चे काही म्हणजे 2-3 पार्ट्स गेले होते ते आता घ्यायला इथे आलं. पार्ट्स जे सगळे स्पेअर पार्ट्स वगैरे भेटतात. एक रॉकर आणि काहीतरी बॉल बेरिंग गेली होती त्याची, तर बॉल बेरिंगचं ते न्यू सेट घेतो आपण. एक रॉकर आणि चिडिया ते घेण्यासाठी आम्ही इथे आलो. एक 650 रुपयाला आहे काहीतरी रॉकर. आणि ऑइल सीलचा पण 200 या 300 असं समथिंग काहीतरी प्राईज आहे. छोटेसे एक छोटासा पार्ट घ्यायला आम्ही गेलो शोरूममध्ये, जो मीरा रोडला आहे. आणि त्या छोटूच्या पार्टची किंमत 700 रुपये आहे काहीतरी. आणि रॉकर घ्यायला गेलो, रॉकरची किंमत ऐकून जरा हे झालो. 7,500 रुपये रॉकरची किंमत सांगितली. रॉकर चांगला आहे म्हणून त्यामुळे घेतला नाही रॉकर. बेरिंग आणि आम्ही बेरिंग पण घेतली. बेरिंगची किंमत काहीतरी 200 रुपये. बेरिंगची किंमत 200 रुपये होती. तर असे 3 पार्ट्स घेतलेत आम्ही. आता जे 3 पार्ट्स इन्स्टॉलेशन होतील त्याची व्हिडिओ बघा. इंजिनचं काम करायला इथं दिलं होतं. आता इंजिन घेऊया आणि मग नंतर सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊया. इथे इंजिन दिलं होतं करायला. आता इंजिनचं काम झालं आहे का बघूया. वॉलसाठी दिलं होतं. वॉलचं पण काहीतरी खराब झालं होतं, त्याच्यामुळे काहीतरी छोटासा मोठासा मेजर प्रॉब्लेम आलेला गाडीमध्ये. काही समजत नव्हतं माझ्या डोक्याला.
ते गाडी दिल्यानंतर मला कळतं की काय काय झालं आहे गाडीला. आता ते इंजिन बघितल्यावरती समजेल, कारण की ते ना फ्री झालं पाहिजे होतं. ते वॉल जे असतं ते फ्री झाले पाहिजे. वॉल अटकत होतं काहीतरी. जर तिकडे स्प्रिंग फ्री असते तिकडे मग इंजिनला काही प्रॉब्लेम नाही होत. ते वॉल अटकल्यामुळे ते तसेच अटकून राहिले आणि मग नंतर तो घर्षणामुळे आवाज यायला लागला. तर आता बघूया यांनी काम केलं आहे का. आपल्या व्हिडिओ थोडी मोठी होईल, पण ऑल R153 युजर्ससाठी ही व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. गाडीचा टिक प्रॉब्लेम हा कसा सॉल्व करता येईल याचं पूर्ण सोल्युशन मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. होप ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल आणि जर असं काही प्रॉब्लेम आढळल्यास लगेच जवळच्या मेकॅनिककडे आपला संपर्क साधायचा आहे आणि गाडी जास्त रनिंग नाही ठेवायची. जेव्हा हा प्रॉब्लेम अनुभवतो लगेच त्वरित म्हणजे संपर्क साधला गेला पाहिजे समोरच्या, म्हणजे जिकडे आसपास तुमचा मेकॅनिक असेल, जो ओळखीचा असेल किंवा जर सर्व्हिस सेंटरमध्ये करायचं असेल तर लगेच तुम्ही गाडी सर्व्हिसिंग करून घ्यावी. कारण की ह्याच्यामुळे पिस्टनला प्रॉब्लेम होतो. जर चुकूनही त्याची स्प्रिंग वगैरे काही इंजिनमध्ये पडली किंवा खाली झाली तर त्याच्यामुळे इंजिनला धोका निर्माण होतो आणि तोच धोका तुम्हाला खूप मोठा खर्च देऊन जाईल. म्हणून ही सावधानगिरी बाळगली पाहिजे. आज जो पार्ट आहे माझा तो गेला होता, तो नवीन लावला आहे. चिडिया बोलतात त्याला, चिडिया.
नेहमीप्रमाणे मी साई ऑटो पार्ट्समधूनच गाडी करतो आणि माझी आता गाडी एकदम टिपटॉप झाली आहे. गाडीचा पहिला लुक कसा होता आणि आत्ताचा लुक पूर्ण डिफरंट आहे. जशी पहिल्यासारखी होती तशी आता झाली आहे. आता अजून एक मोठी राईड करण्याचा प्लॅन चालू आहे. सर्व काही शक्य झालं आहे यांच्यामुळे. सुनील भाई आणि तो वकील गुट सर्वात भारी काम म्हणजे वकीलचं आहे. याने पूर्ण गाडी काढेपर्यंत म्हणजे पूर्ण गाडी खोलली होती त्याने. एक पार्ट्स काढले होते आणि खूप जास्त मदत केली आहे त्याने या गाडीला दुरुस्त करण्यासाठी. आणि वकील चालू करके दी का गाडी बघा एकदम टिकटिक आवाजा पूर्णपणे बंद झाला आहे गाडीचा. पण जाम मोठा सलाव आहे. खूप त्या दिवशी खूप पळापळ झाली. एवढीशे पार्ट शोधण्यासाठी आम्ही कुठे पळालो. तर जवळचे म्हणजे इकडच्या आसपासचे कोणी पण माझे सबस्क्रायबर असतील तर तुम्हाला सर्व्हिसिंग करायची असेल तर साई ऑटो पार्ट्समध्ये करू शकता. आणि खूप असं म्हणजे चांगले रिजनेबल रेट्समध्ये करून देतात. जसं तुमच्या गाडीची कंडिशन आहे त्यावर अवलंबून आहे. तर आता एकदम गाडी टिपटॉप झाली आहे. गाडीचा आवाज ऐकायचा असेल तर पहिला टिक आवाज येत होता. आता गाडीचा आवाज ऐकवतो. एकदम पहिल्यासारखे झाले. गाडीचा आवाज म्हणजे एकदम नॉर्मल येतो. टिक आवाज पूर्णपणे बंद झाला आहे गाडीचा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पूर्ण R153 R15 V3 युजर्सपर्यंत पोहोचवा. असा काही प्रॉब्लेम आढळल्यास लवकरात लवकर आपल्या जवळच्या सर्व्हिस सेंटरमध्ये भेट द्या आणि तो प्रॉब्लेम तिकडे सॉल्व करून घ्या. चलो धन्यवाद. भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बघत राहा रायडर्स युनायटेड 46.